व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मटकीची भाजी, मटकीची उसळ। तर त्यासाठी इथे मी ना 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या, जे मी थोड्याशा ना अशा तव्यामध्ये तुम्ही बघू शकता कोरड्या भाजून घेतलेल्या आहेत। अर्धा इंच आलं आहे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। 1 मूठ भरून कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, ह्याचं आपण वाटण तयार करायचं आहे। आणि हे आहे आपलं कोरडं वाटण। हे आहे भाजलेलं खोबरं अर्धी छोटी वाटी आणि अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाण्याचं कूट। हे दोन्ही आपण एकत्र वाटून घेणार आहे मिक्सरला, बारीक ह्याची पावडर करून घ्यायची आहे। आणि हे आपलं ओलं वाटण आहे, हे देखील आपण वाटून घेणार आहे। आता मी तुम्हाला दाखवते मटकी। मी मटकी जी आहे ती घरातच मोड आणते। तर मी मटकी सकाळी भिजत घातली कोमट पाण्यामध्ये स्वच्छ धुवून, आणि त्यानंतर 5-6 तासांनी तिला छान ती अशी फुलली, तेव्हा मी तिला चाळणीमध्ये काढलेलं आहे। चाळणीमध्ये काढून त्याच्यातलं संपूर्ण पाणी जे आहे ती मी काढून त्याच्यावर एक नॅपकिन झाकून ठेवलेला आणि मोड येण्यासाठी ठेवलं। हे पहा, वाफ बघू शकता, म्हणजे खूप छान आता मोड आलेले असणार आहेत आपल्या मटकीला। तर आपण चेक करूया। हे पहा, नॅपकिनवरची मटकी काढलेली आहे मी, आणि हे बघा किती सुंदर असे घरच्या घरी आपल्या मटकीला मोड येतात, विकत आणायची गरज नाहीये तुम्हाला। असं तुम्ही मूग, मसूर, वटाणे, हरभरे कशालाही मोड आणून वापरू शकता। तर आता आपण ही मटकीची उसळ आता आपण ही जी मटकी ही आपण डायरेक्ट वापरणार आहे, कारण आपण ही जी मटकी आहे भिजत घातली होती तेव्हा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून मग आपण कोमट पाण्यात भिजत घातलेली, त्याला परत धुवायची गरज नाहीये। आपली मटकी एकदम तुम्ही बघू शकता। हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपलं हिरवं वाटण तयार आहे। आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची। हे आपलं कोरडं वाटण तयार आहे। सुकं खोबरं आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आणि भाजून घेतलेल्या सुकं खोबऱ्याची ही पावडर बनवून घेतलेली आहे, न पाणी टाकता। इथे आहे 2 मीडियम साइजचे टोमॅटो बारीक चिरलेले, 2 मोठे कांदे बारीक चिरलेले, थोडासा कढीपत्ता। चला तर मग आता मटकीची उसळ बनवायला सुरू करूया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे मटकीच्या उसळीसाठी। तुम्हाला तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता। तर तेलामध्ये मी टाकणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि थोडासा हिंग। आता आपण जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे। हे पहा, जिरे मोहरी छान अशी तडतडली आहे, तर आपण त्याच्यात ऍड करायचा आहे कढीपत्ता। कढीपत्ता ऍड केल्यानंतर आपण टाकायचं ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा उसळीमध्ये फार चविष्ट लागतो, त्यामुळे नक्की ऍड करा कांदा। तुम्हाला इथे लसूण फोडणीला टाकायचे असेल तर तुम्ही ठेचून टाकू शकता किंवा वाटून टाकला तरीही चालेल। इथे आपण वाटणात घेतलाय त्यामुळे इथे टाकत नाही फोडणीमध्ये। आता आपण जास्त नाही, थोडासा लालसर करायचा आहे कांदा। हे पहा, कांदा छान असा ना लाईट ब्राऊन झालेला आहे, जास्तही कलर ह्याचा बदलायचा नाही आपल्याला। आता आपण ह्याच्यात ऍड करणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो। आता टोमॅटो आपण जो आहे ना तो पूर्ण असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे। टोमॅटो जो आपला आपण परतून घेतोय त्याच्यासोबतच आपण हे हिरवं वाटण टाकायचं आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं, म्हणजे टोमॅटो ही मऊ होतो आणि हे वाटण देखील परतून जातं। तर आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया। हे पहा, आता ना छान असा टोमॅटो परतलेला आहे, मसाला देखील छान परतलेला आहे। हे पहा, तुम्ही तेल बघू शकता, तेल सुटलेलं आहे मसाल्याला। तर आता आपण काय करायचं आहे,
या मसाल्यांमध्ये सुके मसाले ॲड करायचे आहे. तर इथे मी घेतलेले आहे 1 मोठा चमचा भरून मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, हा आहे मटण मसाला अर्धा चमचा, 1 मोठा चमचा भरून धना पावडर आणि हा आहे घरगुती मसाला 1 चमचा. जर तुमच्याकडे मटण मसाला असेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी गरम मसाला वापरू शकता आणि घरगुती मसाल्याच्या ऐवजी गोडा मसाला वापरला तरीही चालेल. ह्याच्यापैकी जर तुमच्याकडे कुठला मसाला नसेल, नाही टाकला तरीही काही हरकत नाही. हे पहा, आता तेलावरती मसाले परतले की एकदम छान टेस्टी होते उसळ, त्यामुळे नक्की तेलावरती टाका. आणि आता आपण हे सुक्कं जे वाटण केलं होतं ना कोरडं, ते ॲड करायचं आहे. व्यवस्थित असं हे तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहे आपली मटकी. गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाहीतर मसाले करपून जातील. आता आपण छानपैकी अशी मटकी परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला जितकी रस्सा हवा आहे तितकं पाणी ॲड करायचं आहे. ते इथे मी मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी ॲड केलेलं आहे. हे 1 ग्लास पाणी आहे. आता तुम्हाला जितकं घट्ट पातळ ही भाजी उसळ हवी आहे मटकीची, तितकं आपण ह्याच्यात पाणी ॲड करायचं. तर इथे पाणी कमी आहे, तर मी इथं आता ह्याच्यामध्ये आणखीन 1 ग्लास पाणी टाकते. हे पहा, आता इथे टोटल 2 ग्लास पाणी मी ॲड केलेलं आहे. पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना आणखीन ना 1 ग्लास भरून पाणी ॲड करते. म्हणजे टोटल आपण आता ह्याच्यात 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. ह्याचं कारण असे की आपली जेव्हा मटकी शिजेल ना तेव्हा हे पाणी आटेल थोडंसं, त्यामुळं आपण पहिलेच पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता ही मटकी शिजेपर्यंत आपण ही छान अशी उसळ उकळून घ्यायची आहे आणि मटकी शिजवून घ्यायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता जो आपला मटकीचा जो रस्सा आहे ना किती छान असा उकळतो. तर मटकी शिजायला जास्त वेळ नाही लागत, 7 ते 8 मिनटात मटकी शिजते. तर आता आपण हे 7 ते 8 मिनटं हा रस्सा उकळून घेणार आहे. मटकी शिजली की आपली उसळ तयार होईल. हे पहा व्ह्यूअर्स, आता 8 मिनटं झालेली आहे. आता आपण आपली मटकी चेक करायची आहे की मटकी शिजली आहे की नाही ते. तर गरम आहे तर काळजीपूर्वक चेक करा, नाही तर तुम्हाला भाजू शकतं. हे पहा, एक मटकीचा मी दाणा घेतलेला आहे, ते एकदम छान अशी मटकी शिजलेली आहे. मटकीला जास्त वेळ लागत नाही. आता तुमच्यावरती आहे की तुम्हाला किती रस्सा हवा आहे, हा इतका पातळ हवा आहे की आणखीन घट्ट. कारण हा थंड झाल्यावरती थोडासा घट्ट होतो, कारण आपण ह्याच्यात शेंगदाणा आणि सुकं खोबरं टाकले त्यामुळे. तर मी ह्याच्यामध्ये इतकाच रस्सा ठेवणार आहे. आता आपली मटकीची भाजी तयार आहे. थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करायची आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मी आता ऑफ केलेली आहे. आता ही मटकीची उसळ मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ही फार छान लागते, भातासोबत ह्याचा रस्सा अप्रतिम लागतो, त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली टेस्टी टेस्टी अशी गरमागरम अशी मटकीची उसळ तयार आहे. सगळीकडून दाखवते कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही मटकीच्या उसळची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.